ठळक बातम्या आईला भेटत बघूया. 3 रुग्णालयांना AC रुग्णवाहिका, त्यामुळे वाहतूक नियमांची कडक अंमलबजावणी. काय दिलं नाही मेऱ्याने पेपरात. हा वेगळेच ना दोन्हीले बातमी तर त्यात म्हणतो. काय रे काय का पेपरात? काय नाही रे, नुसते ते मंत्र्यांचे आणि ते चड्डे बनियाची नुसते मला जाहिरात. काय ते कामाला काला. अरे त्या बाबल्याची गजाल माहिती आहे तुका? काय रे? अरे मेल्या काल पाऊस पडलो ना, ह्यो गेलो कुर्ले धरू. रात्रभर कुर्ले धरल्या सगळे धरल्या ना, आणि येलो तो वाटेवरसून आणि वाघ पडलो मारे त्या मेलो श्रीराम आला. आणि पडलो तो पडलो. धरलेल्या कुर्ले ते पळान गेले पिशीत सून. मेलो यो मेलो हात हलवत आणि तंगाड तंगाड करत घराकडे येलो. घराकडे येल्यावर हावस विचारता, अरे कुर्ले खर? यो म्हणता माझीच कुर्ली झाली. पडलं म्हणजे रागला असतो ना मग त्याका. विचारते का लागला तर मला सकाळी जाऊचे वांदे झाले. मेलो शिरा मारवा काय करूया रे, जाऊया बघू. जाऊन या म्हणत. चल मरे जाऊन येऊया, बघून येऊया वाच. चल चल चल. ते पेपर पाय दुखतात. अरे काय औषध का ना मेलो उगाच कुर्ले. हे बाबल्या बाबल्या ए बाबल्या असं आहे मा. बाबल्या ए बाबल्या. आता कोण दिला मला हे बाबल्या असं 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 येवा आहे. येवा येवा. ए बाबल्या हा काय रे? मलाच लागला मरे. काय रे बाबल्या, रात्री खूप लागला काय तुका? होय खूप लागला, दुखता मेला कसला. पण पण कोणी सांगता ता है ना कुर्ल्यानी. ए पण आज जाऊया म्हणा कुर्ल्यांका. होय तो राव्या मारे कुर्ल्यांका. काय नको रे? रे नको रे बाबा. कुर्ले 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 काय नको माका. कसलो पडले मला माहिता. तुका म्हणजे माहित नाही तर वाळातला भूत. व्हाळातलं भूत. अरे मेल्या, माझो आजो सांगूचो. वाळात ना बुधा जो कोण कुर्लेन भरलेली पिशवी घेऊन गेलो वाळा, एका पाळल्यानं म्हणून समजायचा. म्हणा मेला मी दिवसा सुद्धा त्या साईडीत जाणार नाही. काय रे? बरोबर. काय म्हणतोस मेल्या? काल मग तरीच कोणतरी पाय वळता असं वाटत होता. मग अरे कुर्ले माझे पळा नका दे, पळा नका. अरे कोण वाढता हे कोण वाढता? ए बाबल्या खय रावलो. अरे अरे कालचा आठवला. तरी आजूबाजू कोण नाही होता. कसलो पडलंय मला टाम करून. एका त्याचे कुर्ले गावले म्हणून वाचलं. काय रे? बरोबर. नाहीतर होता तुझा आज भजन. नको मरो ते कुर्ले. शिरा पडो त्याच्या वसाड पडो. पिटी भात खाऊन राहा. कुर्ले नको. चल चल असं दे आता रो. आम्ही जाऊया मरे. चल काय काळजी घे तुझी. काळजी जात हा. चल येतो आम्ही. चल चल येतो. चल रे. हा चल. ए थांबे थांब. अरे त्या व्हाळ्यातल्या भूताचा विषय का? अरे कसला भूत आणि कसला काय म्हणजे? ते का ना वाईट गंडईल. काय सांगतो? मग तुम्हाला कसले कुर्ले धरा बघलंय मा. तो मला इतके पिशी ना, पिशी मग. भरी मेलाय. आजपासून एक मेंबर कमी बरा झालो. झाला. जे टाळी बाकी मेला तुला काय उपयोग नाही, पण डोक्यात बरा चालता. वसाड्या तामारांदे. हा रात्री जेवण झाल्यावर कंदील घेऊन देवळाकडे कुर्ल्यांका जाऊया मा. जाऊया मरे. जाऊया मग, म्हणजे काय? चल येतंय. हा ये चल. होय चल.